सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316. जिल्ह्यात संपूर्ण आरोग्य व्यवस्थेची त्रिधा तिरपीट उडाली असल्याची टीका ठाकरे सेनेचे संदीप सरवणकर यांनी केली आहे. नमस्कार सिंधुदुर्गवासियो, आज म्हणजे काल विधानसभेचे जे अधिवेशन झालं विधान परिषदमध्ये, आरोग्यमंत्री काय म्हणाले याच्यावर मी सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छित आहे. सिंधुदुर्गची आरोग्य यंत्रणा अगदी ठीकठाक चालू आहे, आलबेल आहे. मिंदे सरकार, फजित अडणवीस सरकार, त्यातले हे तानाशाह करणारे मंत्री अशा पद्धतीने जर जनतेला उत्तर देत असतील तर खरंच ही गोष्ट खेदजनक आहे. यामध्ये कोकणामध्ये आरोग्य यंत्रणेची त्रिधा तिपट काय होते सगळ्यांना माहिती आहे. सर्पदंश झाला, औषध उपचाराला तुटवडा आहे, औषधाचा सगळ्यात आधारावरचा साठा तुटवडा आहे, कर्मचाऱ्यांना 6-6 महिने पगार नाही आहे. आज अनेक पदं रिक्त आहेत, डॉक्टर वैद्यकीय पदं रिक्त आहेत. आम्ही तर आमच्या गावामध्ये उंबरड्यामध्ये ऑक्सिजन आणि सगळी यंत्रणा आम्ही स्वतः वैयक्तिक करून दिली, सगळ्यांनी फंड काढून जनतेने, ती सुद्धा सुव्यवस्थित नाही आहे. आज ही सगळी अवस्था सिंधुदुर्गाच्या सगळ्या आरोग्य केंद्रामध्ये आहे. माननीय सुशांत नाईक साहेबांनी याच्यावर आवाज सुद्धा उठवला होता. याच्यावर अनेक आंदोलनं झाली. तिकडच्या स्थानिक आमदारांना सुद्धा साकडे घालण्यात आलं, त्यांना घेराव घालण्यात आला, अनेक प्रकार झाले. परंतु जी उत्तरं अशा पद्धतीने जर सरकार देत असेल तर जनतेने कोणाच्या विश्वासावर राहावं. म्हणतात ना की अंधेरी नगरा आणि चौपट राजा, ठकासे राजा ठकासे खाजा, अशी परिस्थिती आज संपूर्ण जिल्ह्याची नाही संपूर्ण राज्याची झालेली आहे. मला या सरकारला विनंती करायची आहे, या फजित अडणवीस आणि मिंदे या सरकारला विनंती करायची आहे की बाबा तुम्ही हे जे काही कृत्य करताय ते कुठेतरी थांबवा आणि उत्तरं तरी नीट द्या. काम करू शकत नसेल तरी सत्य ठेवा, खोटं बोला पण रेटून बोला, हे आता थांबवा आणि जनतेसमोर चला. आता येणाऱ्या निवडणुकीत त्याचं तुम्हाला उत्तर मिळेल हे मी एवढ्या या ठिकाणी सांगू इच्छितो आहे. सिंधुदुर्गाने या सगळ्या उत्तराची दखल घ्यावी आणि त्याला त्यांच्या भाषेतच त्या मतपेटीतनं उत्तर द्यावं एवढंच मी सांगेन. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.